नमस्कार मैत्रिणींनो, मी गीतांजली। आज आपण बनवणार आहोत घरगुती काळा मसाला। महाराष्ट्रीयन पद्धतीचा हा काळा मसाला आपण घरी बनवणार आहोत। चला तर त्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात। साहित्य आहे 10 ग्रॅम खडा हिंग, 15 ग्रॅम त्रिफळा, 20 ग्रॅम मोहरी, 20 ग्रॅम जिरं, 20 ग्रॅम सुंठ, 20 ग्रॅम हळकुंड, 1 जायफळ, 25 ग्रॅम दगडफूल, 30 ग्रॅम दालचिनी, 25 ग्रॅम चक्रीफूल, 10 ग्रॅम नागकेशर, 5 ग्रॅम मेथी, 250 ग्रॅम वाळलेलं सुकं खोबरं, 1 किलो धने, 20 ग्रॅम हिरवी विलायची, 50 ग्रॅम पांढरे तीळ, 100 ग्रॅम खसखस, 30 ग्रॅम शहाजिरी, 30 ग्रॅम जावित्री, 50 ग्रॅम मिरी, 30 ग्रॅम मोठी विलायची, 30 ग्रॅम लवंग, 1 किलो खडे मीठ, 30 ग्रॅम तमालपत्र, 2 किलो लाल मिरची लवंगी, 250 ग्रॅम बेडगी मिरची। अशा प्रकारे सर्व मसाले आपल्याला घ्यायचे आहेत। आता आपण गॅसवरती एक कढई ठेवून गरम करून घेणार आहोत। त्यामध्ये 1 किलो धने घालायचे आहेत। धने आपल्याला 1 दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत। धने छान मिक्स करून घ्यायचे आहेत। अगदी मंद आचेवरती आपल्याला धने भाजून घ्यायचे आहेत। धने खाली तळाशी चिकटणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे। कढईमध्ये 1 चमचा तेल घालून खोबरे भाजून घेऊया। खोबरे सुद्धा मी उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहे। खूप जास्त खोबरे घालायचं नाही, कारण त्यामुळे मसाल्याला जाळी लागू शकते। अगदी हलक्या मंद आचेवरती आपल्याला हे खोबरे भाजून घ्यायचे आहे। खोबरे एका स्ट्रेनरमध्ये काढून घेऊया, त्यामुळे जे एक्स्ट्राचं तेल आहे ते निघून जाईल। त्याच कढईमध्ये दालचिनी घालून आपण भाजून घेणार आहोत। दालचिनी आपल्याला हलक्या मंद आचेवरती भाजून घ्यायची आहे। दालचिनीमुळे मसाल्याला छान चव येते। दालचिनीला खूप छान सुवास असतो। दालचिनी भाजून झाल्यानंतर काढून घेऊया। अशा प्रकारे ही दालचिनी सर्व मसाले आपल्याला एकत्र ठेवायचे आहेत। आता आपण चक्रीफूल भाजून घेऊया। तेलाचा कमीत कमी वापर आपल्याला करायचा आहे। थोडंसं चक्रीफूल मी बाजूला काढून ठेवलेलं आहे, ते आपल्याला नंतर मसाल्यामध्ये घालायचं आहे। तर अशा प्रकारे सर्व आपल्याला मसाले भाजून घ्यायचे आहेत। मसाले धन्यामध्ये काढून घ्यायचे आहेत। खूप जास्त तेलाचा वापर आपल्याला करायचा नाहीये। आता आपण त्याच कढईमध्ये दगडफूल भाजून घेऊयात। तर अशा प्रकारे आपल्याला सर्व मसाले भाजून घ्यायचे आहेत। मसाले खाली तळाशी चिकटणार नाहीत याची काळजी आपल्याला घ्यायची आहे। खूप जास्त तेलाचा वापर आपल्याला करायचा नाही। दगडफूल भाजून झाल्यानंतर तमालपत्र भाजून घेऊयात। तमालपत्र भाजण्यासाठी अगदी अर्धा चमचा तेलाचा वापर करायचा आहे। खूप जास्त तेल आपल्याला घालायचं नाही। तर अशा प्रकारे तमालपत्र भाजून घेऊयात। आता आपण त्रिफळा भाजून घेऊयात। त्रिफळा आणि नागकेशर एकत्रच भाजून घेऊयात, त्यामुळे वेळही वाचतो आणि मसाले छान भाजले जातात। तर अशा प्रकारे त्याच कढईमध्ये मी सर्व मसाले भाजून घेत आहे। मसाला भाजताना तेलाचा वापर कमी करावा, त्यामुळे मसाल्याला जाळी पडत नाही, मसाला चिकट होत नाही, अगदी आणि कुटतानाही सोपा जातो। तर अशा प्रकारे सर्व मसाले भाजून घेऊयात। आता आपण मिरी आणि लवंग भाजून घेऊयात। जे मसाले सारखे आहेत ते मी एकत्र भाजून घेत आहे, तुम्ही असं करू शकता। तर अशा प्रकारे मिरी आणि लवंग आपल्याला भाजून घ्यायचे आहे। मिरी आणि लवंग आपल्याला कमी आचेवरती भाजून घ्यायचे आहेत, कारण ते पटकन करपतात, त्यामुळे आपल्याला ते हलक्या मंद आचेवरतीच भाजून घ्यायचे आहेत। तर अशा प्रकारे मिरी आणि लवंग भाजून घेऊयात। आता आपण मोठी विलायची आणि हिरवी विलायची भाजून घेऊयात। हिरवी विलायचीमुळे मसाल्याला छान चव येते, सुगंध छान येतो। तर अशा प्रकारे हिरवी विलायची सुद्धा आपल्याला या मसाल्यामध्ये वापरायची आहे। सर्व मसाले काढून घेऊयात। कढईमध्ये अर्धा चमचा तेल घालूया आणि जावित्री भाजून घेऊयात। जावित्रीमुळे सुद्धा मसाल्याला छान चव येते। तर अशा प्रकारे जावित्री भाजून घेऊयात। गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे, कारण मसाले लवकर करपतात। खूप जास्त मसाले भाजायचे नाहीत आणि खूप कमी भाजायचे नाहीत। तर अशा प्रकारे मसाले भाजून घेऊयात। हा मसाला वर्षभर टिकतो, त्यामुळे मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत। प्रत्येक मसाल्याला कमीत कमी 2 मिनिटे भाजून घ्यायचे आहे। आता कढईमध्ये मोहरी घालणार आहोत आपण। मोहरी छान तडतडू द्यायची आहे। आता आपण त्यामध्ये जिरी घालूयात, शहाजिरी घालूयात आणि सर्व छान मिक्स करून घेऊयात। अशा प्रकारे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे। आता हे सर्व मसाले काढून घेऊयात। आता आपण कढईमध्ये 1 चमचा तेल घालून पांढरे तीळ आणि खसखस भाजून घेऊया। खसखस आणि पांढरे तीळ अंगावरती उडतात, त्यामुळे ते अगदी सावधरीतीने आपल्याला भाजून घ्यायचे आहेत। तर अशा प्रकारे खसखस पांढरे तीळ आपण अगदी लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत। अशा प्रकारे त्याचा रंग बदलला पाहिजे, ते खाली करपले नाही पाहिजेत। तर खसखस आणि पांढरे तीळ काढून घेऊयात।
खसखस आपल्याला खूप जास्तही घालायची नाही। आता आपण कढईमध्ये 1 चमचा तेल घालूया आणि जे कडक वस्तू आहेत म्हणजे सुंठ, हळकुंड हे भाजून घेणार आहोत। तर या ठिकाणी मी सुंठ भाजून घेत आहे। सुंठमुळे मसाल्याला छान चव येते। तर अशा प्रकारे सुंठ भाजून घेऊयात। हे मसाले आपल्याला सेपरेट काढायचे आहेत। आता आपण खडा हिंग भाजून घेऊयात। हे मसाले खूप कडक असतात त्यामुळे आपण ते कुटून त्यामध्ये मसाल्यामध्ये देणार आहोत। तर अशा प्रकारे खडा हिंग सुद्धा आपण तळून घेतलेला आहे। गॅसची फ्लेम बंद ठेवायची आहे। लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत। आता आपण हळकुंड आणि जायफळ भाजून घेऊयात। जायफळमुळे मसाल्याला छान चव येते। अशा प्रकारे जायफळ आणि हळकुंड तळून घेऊयात। सर्व मसाले छान मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला। नंतर सर्व मसाले काढून घेऊयात। आता आपण मेथी भाजून घेऊया। मेथी या ठिकाणी मी कमी वापरलेली आहे, 5 ग्रॅम वापरायची आहे, कारण मेथीमुळे मसाल्याला कडू चव येऊ शकते। त्यामुळे मेथी अगदी प्रमाणामध्ये आपल्याला वापरायची आहे, नाही घातली तरी चालेल। मेथी काढून घेऊयात। अशा प्रकारे सर्व मसाले आपले भाजून झालेले आहेत। आता हळकुंड वगैरे आपण कुटून त्यामध्ये घालणार आहोत। तर सर्व मसाले मिक्स करून घेऊयात अशा प्रकारे। तुम्ही पाहू शकता आपला मसाला किती छान दिसत आहे। आता कढईमध्ये आपण बेडगी मिरची भाजून घेऊयात। बेडगी मिरचीमुळे मसाल्याला छान चव येते आणि रंग येतो। रंगासाठी ही मिरची वापरायची असते। ही खूप जास्त तिखट नसते। तर अगदी कमी तेलावरती आपल्याला ही मिरची भाजून घ्यायची आहे। मिरची भाजताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे। आता आपण लवंगी मिरची भाजून घेऊयात। लवंगी मिरची भाजताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि कमी तेलाचा वापर करायचा आहे। अर्धा चमचा तेल वापरलेला आहे मी या ठिकाणी। तेलामुळे ठसका उठत नाही म्हणून आपण तेल वापरतो। तर अशा प्रकारे सर्व मिरची छान भाजून घेऊया। खरपूस भाजून घ्यायची आहे। तुम्ही पाहू शकता आपली सर्व मिरची छान प्रकारे भाजून झालेली आहे। आता एका मोठ्या पातेल्यामध्ये आपण हे सर्व मिक्स करणार आहोत। मी मिरची या ठिकाणी ओतत आहे। तुम्ही पाहू शकता आपली मिरची किती खरपूस भाजलेली आहे। तर आता सर्व मसाले आपण एकत्र करून घेणार आहोत। सर्वांना छान मिक्स करून घ्यायचं आहे। या ठिकाणी आपण जे कडक मसाले आहेत ते घालूयात, खोबरे घालूया आणि जे आपण काही मसाले शिल्लक ठेवले होते ते पण घालूयात, सुके मसाले जे आपण भाजून घेतलेले नव्हते। अशा प्रकारे सर्व मसाला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि हा मसाला आपल्याला दळून आणायचा नाही तर तो कुटून आणायचा आहे दणक्यावरती। तर अशा प्रकारे हा मसाला आपला तयार होतो। तुम्ही पाहू शकता हा मसाला आपण कुटून आणल्यामुळे त्यामध्ये जे नैसर्गिक तेल असतात ते रिलीज होतात आणि त्यामुळे मसाल्याला छान फ्लेवर येतो। तर अशा प्रकारे हा कुटलेला मसाला तुम्ही नक्की बनवून पहा। हा अगदी घरगुती पद्धतीने तयार होणारा काळा मसाला नक्की बनवून पहा। या मसाल्याने तुम्ही कोणतीही भाजी बनवू शकता। तर अगदी झटपट होणारा आणि अगदी चवदार असा हा मसाला नक्की बनवून पहा। रेसिपी कशी वाटली मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा। हा मसाला आपल्याला चिनी मातीच्या बरणीमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये साठवून ठेवायचा आहे, कारण हा आपल्याला वर्षभर वापरायचा आहे। जर आपण हा प्लास्टिकच्या बरणीमध्ये किंवा इतर भांड्यांमध्ये ठेवला तर त्याची चव लागू शकते किंवा चव चेंज होऊ शकते। त्यामुळे चिनी माती किंवा काचेचाच वापर आपल्याला करायचा आहे। मसाला कुटताना मीठ नाही वापरले तरी चालेल, कारण आपण भाजीला सुद्धा मीठ घालतो। रेसिपी कशी वाटली मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा। धन्यवाद।